रवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावा, पीठ करू नये. साखरेची मिक्सरमध्ये काढून पिठी साखर करून घ्यावी. भांड्यात थोडे तूप घेऊन रवा टाकून भाजून घ्यावा. एकदम तूप टाकू नये, थोडे थोडे असे 3-4 वेळा टाकावे. रवा गुलाबी होईपर्यंत स्लो गॅसवर परतून भाजावा. रवा गुलाबी होऊन खमंग वास सुटला की समजावे रवा भाजला गेला. आता रव्यात पिठी साखर, ड्राय फ्रूट आणि वेलची पावडर टाकावी. नंतर सर्व साहित्य चांगले एकत्र करून 20 मिनिटांसाठी झाकून ठेवावे. वीस मिनिटांनंतर रवा